Hello friend, hi everyone. Today we are going to learn a new topic that is very interesting, or one of the very interesting story, that is 1.3 Little Girls Wiser Than Old People. So friend, Little Girl Wiser Than Old People ही एक अतिशय छान आणि मजेशीर कथा आहे. या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर पहा, कथेचं नाव काय आहे? लिटल गर्ल वायझर दॅन ओल्ड पीपल. लिटल गर्ल म्हणजे लहान मुली, वायझर म्हणजे शहाणे किंवा हुशार आपण ज्याला म्हणतो, अँड ओल्ड पीपल म्हणजे वयस्कर लोक किंवा म्हातारे लोक. तर याचा अर्थ काय होतो की ज्या लहान मुली आहेत तर त्या मोठ्यांपेक्षा कशा आहेत? हुशार आहेत. तर त्या हुशार कशा आहेत हे आपल्याला या गोष्टीतून पाहायचं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, फर्स्ट पॅराग्राफ. इट वॉज अन अर्ली ईस्टर इन द यार्ड्स lay snow and rill ran down the village. A large puddle had run down from manure pipe into lane between two palms, and at this puddle two girls, one elder than the other, had met. Both of them had been dressed by their mothers in new clothes. The little girl had blue dress and the elder yellow one with design. Both had their heads wrapped in red kerchiefs. Okay, so first paragraph we can see here. Now in the first paragraph, it was an early Easter. Easter means, the meaning of Easter is, now see the above side. Easter means a Christian festival and holiday that is celebrated in many countries. Easter is always Sunday. तर ईस्टरचा अर्थ काय सांगितलाय की हा एक ख्रिश्चन लोकांचा सण आहे की जो बऱ्याचशा देशांमध्ये साजरा केला जातो. आणि ईस्टर याचा दुसरा अर्थ असा सांगितलाय की ईस्टर म्हणजे संडे किंवा रविवार. या ठिकाणी काय म्हटलं? इट वॉज अन अर्ली ईस्टर म्हणजे ईस्टरची ती सकाळची वेळ आहे, म्हणजे रविवारची सकाळची वेळ थोडक्यात आपण म्हणूया. इन द यार्ड ले स्नो अँड रिल रॅन डाऊन द विलेज. इन द यार्ड्स, यार्ड्स म्हणजे ज्याला आपण काय म्हणूया अंगण, घरासमोरलं अंगण. तर अंगणामध्ये काय झालंय? बर्फ पडलाय. स्नो मीन्स बर्फ. अँड रिल रॅन डाऊन द विलेज. आणि रिल याचा अर्थ काय? स्मॉल स्ट्रीम ऑफ वॉटर, म्हणजे ज्याला पाण्याचा छोटासा प्रवाह म्हणूया. तर खेडेगावामध्ये काय झालंय? पाण्याचा प्रवाह त्या ठिकाणी वाहत आहे आणि अंगणामध्ये बर्फही पडलेला आहे. अ लार्ज पडल हॅड रन डाऊन फ्रॉम मॅन्युअर पाईप इन टू लेन बिटवीन टू पाम्स. आणि त्या ठिकाणी काय म्हटलंय? लार्ज पडल म्हणजे पडल मीन्स मोठे डबके. एक मोठे डबके त्या ठिकाणी वाहत आहे. मॅन्युअर पाईप म्हणजे जो मातीचा काही ढिगारा आहे तर त्या ढिगाऱ्यातून ते पाणी ओसंडून वाहत आहे. लेन बिटवीन टू पाम्स आणि दोन शेताच्या मधून ते डबके वाहत आहे. अँड ही ॲट दिस पडल टू गर्ल वन एल्डर दॅन द अदर हॅड मेट. आणि त्या डबक्याच्या जवळ काय झालंय? ते दोन मुली भेटलेल्या आहेत, एक छोटी आहे आणि एक मोठी मुलगी आहे. बोथ ऑफ देम हॅड बीन ड्रेस बाय देअर मदर्स इन न्यू क्लोथ. आणि त्या दोन्ही मुलींच्या आईने त्यांना नवीन ड्रेस दिलेला होता घालण्यासाठी. कारण ईस्टर हा ख्रिश्चन लोकांचा सण आहे हे आपण अगोदरच पाहिलंय. आणि म्हणून त्यांनी सणाच्या दिवशी आपण जसे नवीन ड्रेस घालतो, दिवाळीला आपण नवीन ड्रेस घालतो, तशा पद्धतीने या मुलींनी काय केलंय? ईस्टर डे हा त्यांचा सण आहे आणि म्हणून त्या दिवशी नवीन कपडे त्यांनी घातलेले आहेत. त्यापैकी पहा त्यांनी काय म्हटलंय? द लिटल गर्ल हॅड ब्ल्यू ड्रेस. आणि जी लहान मुलगी आहे तिने निळ्या रंगाचा ड्रेस परिधान केलेला आहे, घातलेला आहे. अँड द एल्डर अ येलो वन विथ डिझाईन. आणि जी मोठी मुलगी आहे तर तिने काय केलंय? त्या ठिकाणी येलो म्हणजे पिवळ्या रंगाचा ड्रेस आणि त्याच्यावरती डिझाईन असणारा अशा प्रकारचा ड्रेस तिने घातलेला आहे. आणि नेक्स्ट पहा काय म्हटलंय? बोथ हॅड देअर हेड्स रॅप इन रेड केअरचिप्स. आणि केअरचिप्स म्हणजे डोक्याला बांधायचा मोठा चौकोनी रुमाल. तर त्या दोन मुलींनी काय केलंय पहा? डोक्याला बांधण्यासाठी एक लाल रंगाचा रुमाल त्यांनी घेतलेला आहे. आता खाली चित्रातून तुमच्या लक्षात येईल की त्या दोन मुलींनी डोक्याला तो रुमाल कशा पद्धतीने बांधलेला आहे. तर या ठिकाणी पहिला पॅराग्राफ आपण पाहिलाय. पहा त्यानंतर दुसरा पॅराग्राफ. नाव सी द सेकंड पॅराग्राफ. फर्स्ट आय रीड, यू कॅन लिसन केअरफुली लाईन टू लाईन. आफ्टर प्रेयर्स इन द चर्च the two girls went to the puddle where they showed their new garments to each other and began to play. They wanted to splash in the water. The little girl started to go into the puddle with her shoes on, but the elder girl said to her, "Don't go, Malsha.
your mother will scold you. I will take off my shoes and you do the same. या ठिकाणी काय झालं ती दुसऱ्या पॅराग्राफ मध्ये काय सांगितलंय, आफ्टर प्रेयर इन द चर्च, म्हणजे चर्च मध्ये ते दोन मुली गेल्या होत्या. अगोदर एका डबक्याच्या ठिकाणी त्यांची भेट झाली, त्यांनी एकमेकांना ड्रेस दाखवलाय आणि नंतर त्या प्रार्थना करण्यासाठी कुठे गेल्यात, चर्च मध्ये गेल्यात. आणि प्रार्थना झाल्याच्या नंतर द टू गर्ल्स वेंट टू द पडल, आणि त्या दोन मुली परत त्या डबक्याच्या जवळ आलेल्या आहेत. Where they showed their new garments each other, आणि ज्या ठिकाणी त्यांनी त्यांचे कपडे दाखवले त्या ठिकाणी त्या दोन मुली त्या डबक्याच्या जवळ आलेल्या आहेत. And began to play. began past form of began means सुरुवात झाली. तर त्या दोघी मुलींनी त्या ठिकाणी खेळण्यास सुरुवात केलेली आहे. They wanted to splash in the water, आणि त्या ठिकाणी पाण्यात त्यांनी खेळायला सुरुवात केलेली आहे. The little girl started going to the puddle with her shoes, आणि काय झालंय ती जी छोटी मुलगी आहे तिने शूज सहित पाण्यात जाण्यास सुरुवात केलेली आहे. पण इतक्यात काय झालंय, बट द ओल्डर गर्ल सेड टू हर, आणि मोठी मुलगी तिला काय म्हणाली, डोंट गो मालशा त्या ठिकाणी जाऊ नकोस. का जाऊ नकोस, तर शूज सहित जाऊ नकोस, हे की नाही. या ठिकाणी काय म्हटलं, युअर मदर विल स्कोल्ड यू. स्कोल्ड मीन्स रागवणे, अँग्री ऑन यू. तर तुझी आई काय होईल, तुझ्यावरती रागवेल. आय विल टेक ऑफ माय शूज अँड यू डू द सेम. मी काय करते, माझे शूज त्या ठिकाणी काढत आहे आणि तू पण त्या पद्धतीने शूज काढायचे आणि मग पाण्यामध्ये जायचं आहे. सो द नेक्स्ट पॅराग्राफ, द गर्ल्स टूक ऑफ देअर शूज, रेज देअर स्कर्ट्स अँड वॉक थ्रू द puddle towards each other. Malsha stepped in up to her ankles and said, "It is deep, Akulka, I am afraid." आणि मग पहा इतक्यात काय झालंय, मोठ्या मुलीने तिला सांगितलं की तू पाण्यामध्ये शूज सह जाऊ नको, आई तुला रागवेल. मग पुढं काय झालंय पहा, द गर्ल्स टूक ऑफ देअर शूज, आणि मग त्या मुलीने काय केलं, तिचे शूज काढलेले आहेत. रेज देअर स्कर्ट, आणि तिचा जो काही ड्रेस घातलेला आहे स्कर्ट, ते थोडंसं तिने हातामध्ये पकडलंय पाण्यामध्ये भिजू नये म्हणून, पाण्यात खराब होऊ नये म्हणून. आणि वॉक थ्रू द पडल टुवर्ड्स इच अदर, आणि दोघी एकमेकींकडे पाण्यातून येत आहेत. मालशा स्टेप इन अप टू हर अँकल अँड सेड, आणि मग तिने काय केलंय, त्या ठिकाणी पाण्यामध्ये मालशा नावाची छोटी मुलगी आहे ती पाण्यामध्ये उतरलेली आहे आणि तिला काय म्हणते, इट इज डीप अकुल्का, आय एम अफ्रेड. आणि अकुल्का म्हणजे ती मोठी मुलगी, तर तिला काय म्हणते, इट इज डीप म्हणजे हे खोलवर आहे. पाण्यात उतरल्याच्या नंतर तिला लक्षात आलं की हे पाणी खोलवर आहे, डबकं खोलवर आहे, आणि म्हणून ती काय म्हणते, हे खोलवर आहे, आय एम अफ्रेड, मला भीती वाटत आहे. नेव्हर माइंड, सी रिप्लाइड, इट विल नॉट बी एनी डीपर. तू काही घाबरू नकोस, हे काही फारसं खोलवर नाही. इट विल नॉट डीपर म्हणजे खोलवर नाही. कम स्ट्रेट टुवर्ड्स मी, आणि तू काय कर, न घाबरता सरळ माझ्याकडे चालत ये. स्ट्रेट म्हणजे सरळ येणे. नेक्स्ट पाहता, दे केम क्लोजर टू इच अदर, आणि ते दोघी एकमेकींच्या जवळ आलेले आहेत. अकुल्का सेड, मालशा लुक आउट अँड डू नॉट स्प्लॅश इट अप. मालशा लुक आउट म्हणजे इकडे बघ, अँड डू नॉट स्प्लॅश इट अप. स्प्लॅश म्हणजे घाणेरडं पाणी अंगावरती उडणे, ठीक आहे ना. तर ती म्हणते की हे जे पाणी आहे तर ते अंगावरती उडू नकोस. बट वॉक सॉफ्टली, पण काय कर, हळूवारपणे चाल. आता पहा, लहान मुलं पाण्यात उतरल्यानंतर त्यांना खूप मजा वाटते, ते पाण्यामध्ये उड्या मारतात आणि उड्या मारल्यानंतर काय होतं, ते घाण पाणी अंगावरती उडतं. मग तशा पद्धतीनं ही जी छोटी मुलगी आहे मालशा, तर तिच्याकडून काय झालंय, पाण्यात उतरल्यामुळं अंगावरती पाणी उडतंय आणि म्हणून ती काय म्हणते, डू नॉट स्प्लॅश इट अप, पाणी अंगावरती उडू नको, हळूवारपणे चालते. सी हॅड बेरली सेड दॅट व्हेन मालशा प्लम्प हर फूट into the water and best pattern Akulka's new dress, and not only her dress but also her nose and eyes. When Akulka saw the spot on her dress, she grew angry at Malsha and scolded her and ran after her and wanted to strike her. Malsha was frightened and seeing what trouble she had caused, jumped out of the puddle and ran on. आणि मग पहा, अतिशय इंटरेस्टिंग स्टोरी आहे. पहा मुलांना, या ठिकाणी काय घडलंय पुढं. सी हॅड वेरली सेड दॅट व्हेन मालशा प्लम्प हर फूट इन टू द वॉटर, आणि मग त्या ठिकाणी जी मालशा आहे तिने जेव्हा आपला पाय पाण्यामध्ये ठेवलाय तर काय झालंय पहा, फूट इन टू वॉटर अँड बेस पॅटर्न म्हणजे अंगावरती शिंतोडे उडणे.
घाणेरडं पाणी अंगावरती उडणे, तिचा ड्रेस त्या ठिकाणी खराब होत आहे. पण मग अकुल्काज न्यू ड्रेस अँड नॉट ओनली हर ड्रेस बट ऑल्सो हर नोज अँड आईज. तिच्या नुसतं ड्रेसवरतीच ते पाणी उडालेलं नाही, तर त्या ठिकाणी तिच्या नाकावरती, तिच्या डोळ्यावरती, तिच्या तोंडावरती ते पाणी उडालेलं आहे. आणि म्हणून तिला त्या ठिकाणी काय झालंय, राग आलेला आहे. पहा, when Akulka saw the spot on her dress, she grew angry at Maher. आणि मग काय घडलंय पहा, जेव्हा तिने ते घाणेरड्या पाण्याचे शिंतोडे तिच्या अंगावरती उडालेले पाहिले, स्पॉट म्हणजे जे ठिपके तिने पाहिले, तर तिला काय झालं, तिला राग आलेला आहे. पहा, she grew angry on Maher and scolded her. आणि तिला राग आलाय आणि ती त्या ठिकाणी तिच्यावरती रागवलेली आहे. and wanted to strike her. आणि तिला त्या ठिकाणी मारण्यासाठी ती धावलेली आहे. मालचा वॉज फ्रायटेन अँड सी व्हॉट ट्रबल सी हॅड कॉज. आणि त्या ठिकाणी आता ती जी मालशा आहे ती घाबरलेली आहे. का घाबरलेली आहे, कारण तिची जी मैत्रीण आहे अकुल्का, तिच्या अंगावरती पाणी उडालंय, तिचा ड्रेस खराब झालाय आणि म्हणून त्या ठिकाणी ती अकुल्का तिला मारण्यासाठी तिच्या मागे धावत आहे आणि ती आपल्याला मारेल या भीतीने ती घाबरलेली आहे. Seeing what trouble she had caused, jump out of the puddle and ran on. आणि तिला वाटलं आता ती आपल्याला मारेल आणि म्हणून तिनं काय केलंय, त्या डबक्याच्या बाहेर उडी मारलेली आहे आणि ती आता तिच्या घराकडे धावत आहे. So we stop here. Remaining part of the story we will see in next lecture. Okay, bye friends.